MIDCच्या अधिकाऱ्यांनी बोलवलेलं काय त्याच्यामध्ये तुम्हाला आश्वासन दिलं किंवा काय सांगितलं काय सांगितलं? मी नाटे ग्रामपंचायत उपसरपंच पुरुषोत्तम कवितडे असेल. आज आम्ही इथे जे आलो आहोत ते MIDCच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यासाठी. त्यांनी प्रकल्पाबद्दल जो प्रकल्प होणार आहे त्याबद्दल माहिती दिली. त्याला प्रकल्प सुरुवात होणार आधी काय काय करावं लागेल याच्याबद्दल सविस्तर माहिती देऊन प्रकल्प होईल की न होईल ही पुढची गोष्ट. त्याच्या आधी त्यांनी जे जमीन सर्वे करणार आहे, माती परीक्षण करणार आहे, त्याच्यासाठी लोकांनी सहकार्य करावं. आणि प्रकल्पाच्या वेळी जे जे रोजगार निर्माण होणार आहे त्या रोजगार निर्माणाच्या वेळी प्रथम प्राधान्य स्थानिकांना देण्यात येणार आहे. मग ते रस्ते असो किंवा आमच्या एक नाट्यासाठी एक इथे सांगण्यात आलेलं आहे की नाटे ग्रामपंचायत हे हायस्कूल आहे. हे हायस्कूल नाटे ग्रामपंचायत चालवते. राज्यातले एकमेव असं आहे की ग्रामपंचायत हायस्कूल नाटे चालवते. ते नाटे ग्रामपंचायतचं हायस्कूल जे चालवत आहे नाटेनगर विद्यामंदिर नाटे ते हायस्कूल दत्तक घेण्याचे ठरविण्यात आले. या बैठकीमध्ये जे चर्चा झाली त्याच्यातून तुम्ही समाधानी आहात का? प्राथमिक स्तरावर तरी आम्ही समाधानी आहोत, परंतु अजून कंपनीची अधिकृत चर्चा ज्यावेळी ग्रामपंचायतीशी होईल आणि ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ हे एकत्र बसून कंपनीबरोबर ज्यावेळी चर्चा होईल त्यावेळी ग्रामस्थांचं समाधान झालं पाहिजे आणि ते समाधान करण्याचा आम्ही प्रयत्न करू. जर ग्रामस्थ समाधानी असतील, एकही शंका त्यांच्या मनात राहता कामा नये, त्याचवेळी या प्रकल्पाला किंवा ते जमीन अधिग्रहण करताना कोणती अडचण निर्माण होणार नाही. त्यामुळे आम्ही कंपनीला एकच सांगणार आहोत की तुम्ही ग्रामपंचायतीशी संपर्क साधावा. ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ एकत्र चर्चा करू आणि ज्या ज्या समस्या आहेत ग्रामस्थांच्या त्या समस्याचं आपण निवारण करण्याचा प्रयत्न करू. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.